छोटे दोस्तांनो नमस्ते। इयत्ता दुसरी विषय इंग्रजी। आपण इयत्ता पहिलीमध्ये काही चित्र पाहिलेली आहेत, यामध्येच काही वाढ झालेली आहे ती चित्र पाहणार आहोत आपण आणि त्यांची नावं इंग्रजीमध्ये काय म्हणतात ते आपण पाहणार आहोत। व्हिडिओ काळजीपूर्वक पहा, व्हिडिओ संपूर्ण पहा। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा। चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहील। चला तर लेट्स रिवाइज। पॉइंट ए, लुक ॲट द पिक्चर्स अँड टेल देअर नेम्स। चित्र पाहून नाव सांगा। या ठिकाणी पहा, हे चित्र तुमच्या लक्षात आलं असेल। कप, कप, एलिफंट, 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 काइट, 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 कैप, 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 ट्रीज, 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 एरो पहा, बर्ड्स, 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 आय, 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 मिल्क, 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 मंकी, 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 फिंगर्स, फिंगर्स, फिंगर्स। हे पहा, एकापेक्षा जास्त आहेत त्यामुळे आपण त्यांना फिंगर न म्हणता फिंगर्स म्हणतोय। फिंगर्स, टॉप, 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 फॅन, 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 फॅन। याला आपण टेबल फॅन पण म्हणू शकतो। पेन, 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 व्हॅन, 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 बॉक्स, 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 अम्ब्रेला, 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 वॉच, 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 चेन, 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 स्टार, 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 टेबल, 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 हेन, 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 सन, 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 बॉल, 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 पिकॉक, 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 डक, डक, डक। थँक्स।